हॅलो फ्रेंड्स, आतापर्यंत जे फोनिक्सचे साऊंड झाले त्याच्यात आपण क्यू पर्यंत आलेलो आहोत. सो आता त्याच्या पुढचे फोनिक्सचे साऊंड विथ ॲक्शन बघू. ओके. क्यू फॉर क्वीन, क्यू फॉर क्विल्ट, क्वक क्वक क्वक, क्वक क्वक क्वक. आर फॉर रॅबिट, आर फॉर रॅट, र र र र र र. एस फॉर सन, एस फॉर सनफ्लावर, स स स स स स. टी फॉर टॅप, T for toes, T T T T T T. U for umbrella, U for unit, ही जी U ची ॲक्शन आहे, जशी आपण अम्ब्रेला धरतो ना आपल्या हातात तशी ती ॲक्शन आहे U ची. आणि दुसरी गोष्ट T ची जी ॲक्शन आहे टॅपची, आपण टॅप राऊंड राऊंड फिरवतो तेव्हा ती चालू होती तशी ॲक्शन. ओके. या आजसाठी एवढंच. ह्या सगळ्या ॲक्शन्स तुम्ही लर्न करा. थँक्यू. बाय.